आता आपण वय बघितल्यानंतर दिनदर्शिका या घटकाकडे वळूया. दिनदर्शिकेलाच आपण कॅलेंडर असं म्हणतो किंवा कालगणना कालनिर्णय हे विविध प्रकारचे शब्द आपल्या बोली भाषेमध्ये आपण वापरतो. आता दिनदर्शिकेवर प्रश्न सोडवत असताना आपल्याला प्रामुख्याने काही मूलभूत बाबी ज्या आहेत त्या माहिती असल्या पाहिजे. यावरही कदाचित एक प्रश्न असतो कदाचित दोन असतात, परंतु एक प्रश्न जो आहे बऱ्याच वेळेला प्रश्नपत्रिकेमध्ये त्या ठिकाणी विचारलेला आहे. मग आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे जिथे कालगणना आहे जिथे दिनदर्शिका आहे कॅलेंडर आहे, मग एका वर्षामध्ये 365 दिवस येतात, मग लीप वर्ष ही जी कन्सेप्ट आहे ही आपल्याला अगोदर माहिती असली पाहिजे की लीप वर्षामध्ये 366 दिवस येतात. आणि ह्या पूर्ण कालगणनेमध्ये किंवा दिनदर्शिकेमध्ये जे वेगवेगळे दिन आणि उत्सव आपण जे साजरे करतो, जसं की 5 सप्टेंबरला शिक्षक दिन आहे, 2 ऑक्टोबरला गांधी जयंती आहे, 14 नोव्हेंबरला आपला बाल दिन आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस आहे, 15 ऑक्टोबरला आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करतो, 15 ऑगस्टला आपला स्वातंत्र्य दिन आहे, 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन आहे. हे वेगवेगळ्या प्रकारचे दिन जे आहे त्यांच्या तारखा ह्या आपल्याला किमान माहिती असणं आवश्यक आहे. आणि हे जर आपल्या सर्व माहिती असेल तर आपल्याला या घटकावरची प्रश्न जे आहेत ते साकल्याने किंवा अतिशय सहजगत्या ती सोडवता येतात. तर मग बघूया या दिनदर्शिकेवर आधारित काही क्लुप्त्या आणि काही प्रश्न.